देव परीक्षा घेऊ घे ह्या आमका पण माहिती आहे. आणि आमच्याकडे एकदा असं झालेला, आम्ही शाळेतनं येऊन जय होतो. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी हल्ली एकच कमेंट असते युट्यूब वरती सारखी की तू बॅकग्राऊंड म्युझिक मिनी ब्लॉग मध्ये कुठची यूज करतोय. तर बॅकग्राऊंड म्युझिकचं नाव आहे पसुरी. तर तुम्ही इझिली युट्यूब वरती जाऊन फाइंड आउट करू शकता. जास्त काही डिफिकल्ट नाही. युट्यूब वरती फक्त सर्च करायचं आहे आणि तिकडनं तुम्हाला मग विडमेट ॲप पाहिजे, तिकडनं डाउनलोड करून घ्यायची आणि म्युझिकमध्ये कन्वर्ट करायची व्हिडिओ. एवढं त्याच्यात काही हे नाही. तर बरेच जण सांगत होते लिंक पाठव म्हणजे आता आपल्याला काहीतरी करायचं असेल ना, थोडेफार हातपाय तर मारावेच लागतात काय. तर तुम्हाला इझिली भेटेल. त्याच्यासाठी मला एवढं काय सांगायची गरज नाही, लिंक तुम्हाला पाठवायची. तुम्ही असेच जाऊन फाइंड आउट करू शकता, तुम्हाला सहज मिळून जाणार. आणि मंडळी हल्ली आम्ही बऱ्याच ना रेसिपी ट्राय करतोय, कधीपासून मागेपासून पण करतोय. आणि बऱ्याच रेसिपी अशा आहेत त्या चाललेल्या पण आहेत फेसबुकवरती, एवढ्या चालल्यात ना कुठच्या रेसिपी विचारूच नका. तुमचा प्रतिसाद एकदम जबरदस्त. तर आम्ही आता म्हणतोय का माहिती आहे की इकडे आमचे माड आहेत, तुम्ही बघू शकताय. तर या साईडला करायचं म्हणतोय, तिकडे आतमध्ये मस्त हिरवागार नेचर आहे साईडला आणि ओपन एअर मस्त बनवायचे बाहेर. तर तुम्हाला नक्कीच मजा येणार बघायला. आणि तुम्ही सजेस्ट करा बाहेर करू काय नको, तुम्हाला बघायला आवडेल काय नाही ते पण कमेंट करून सांगा. आणि वेगवेगळ्या ट्राय करतोय नवीन डिश आपल्या मालवणी पद्धतीमध्ये कसे बनवतात बाहेरच्या डिश किंवा असे वेगवेगळे चिकनचे पदार्थ वगैरे तुम्हाला बघायला 100% नक्कीच मजा येणार. तर सजेस्ट करून नक्की सांगा. सो आता बाकी काय प्लॅन केलेलं नाही, रोजच्यासारखाच ब्लॉग होणार आहे. पुढे काय घडणार आहे काही माहिती नाही. सो जाऊया आता वरच्या घरी. तर आलोय, तर चहा वगैरे काय घेतलेलं नाही, आंघोळ केली आणि डायरेक्ट इकडे पळालो. सो जाऊया, लेट्स गो. मंडळी वरच्या घरी तर आलो आणि आई काय घेऊन येली बघा, रात्रीचा खसखसा. हे बघा टोपातला. तर मंडळी तुमका दाखवूक मिळाक नव्हता, तर आता थंड झाला. तर आईने आता शेवटचे रवलेले पीस काढले ना. तर दिव्या आपल्या मैत्रिणींका घेऊन गेलेला कामावरती, बाबू पण घेऊन गेलो, फक्त मीच घेऊन जाऊक नाही होते. थोडा मावशीकडे दिला, आजीकडे दिला, अजून बाजूवाल्यांकडे दिला. ही एक मजा असतात जबरदस्त. एकदा बनवलं ना का शेजाऱ्यांका वाटू परत भारी वाटतं. आमच्याकडे खाली पण पप्पांनी नेऊन दिले. आम्ही पहिले जडे घर होता ना आमचा, तडे 4-5 जणांकडे दिलं, 4-5 जणांकडे. तर काल तुमका बोललेलं आहे ना ब्लॉग मध्ये दाखवतले. तर ह्या बघा मस्त शेंगदाणे वगैरे दिसतात बघा, कसली भारी. या मंडई. आणि ह्याचं काय वैशिष्ट्य माहिती नाही. आमच्याकडे टोपातला केला काय सगळ्यात आधी पहिल्यांदा बाहेर ठेवतात, तेव्हा कशा काय असता काय माहिती, मला काय माहिती नाही. पहिला बसान खा बस ना, म्हणजे पहिला सांगत तर माहिती, टोपातला गेला का पहिला बाहेर ठेवायचं असतं तेव्हा. बघूया मंडई कोणा आपल्या परंपरा आता जुन्यापासून माहिती आहेत बघूया. कमेंट करून सांगा कशाक बाहेर ठेवतात, काय वाटतं. पूर्वजांका वाडवडिलांका ठेवतात, वाडवडिलांका. पण ह्याच किती आहे काय माहिती, गोड म्हणा नसतं कारण. आमची आजी होती ना, काय चाय केल्यान काय चुलीत होती, परत पेज भात वाळले काय पण पहिलो भात काढी आणि चुलीत टाकी. तुका गोष्टी माहिती आहेत आमका माहिती नसतील. तसं आता तुमच्याकडनं आमका जा काय माहिती आहे ना. आमच्याकडे आजी आमची ग्लास भर निवळ रोज रात्री झाकून ठे, कधीच टाकी नाही. 1 ग्लास निवळ झाकलेलो घरात. आमच्या आईकडे पण अजून रात्रीचा जेवण थोडा तरी ठेवतरी, सुको भात, आमटेचो आणि भात नाही, सुको भात थोडं रात्रीचं राखण ठेवतरी. आमच्या आईकडे जर सांगत असतं देव परीक्षा घेऊ घेत, तेव्हा रात्रीचं जेवण सगळं टाकायचं नाही, पुसान खायचं नाही, घरात थोडा तरी राखण ठेवायचा. असा शकता मंडई देव परीक्षा घेऊ घे आमका पण माहिती आहे. आणि आमच्याकडे एकदा असं झालेला, आम्ही शाळेतनं येऊन जय होतो. म्हणजे आमच्या मागे एक स्टॉप तिचा घर होता. तर पाऊस होतो आणि आम्ही मासे होते आमच्या घरात जय होतो. तर ती शाप काळोख पडा केली कुड्याचा पान घेऊन. मध्ये तिका 2-4 घरा लागत होती, पण ती कोणाकडे नाही, आमच्याकडे येली आणि घरात नाही पावळ्यातच उभी राहिली. आणि ती म्हणाली काय माझं मांजूर आराडतं तर मका भात द्यावा सुको. आम्ही म्हटलं तर घरात मासे होते, माशाचं देतो. ती बोलली नाही मका सुको भातच होयो. आणि एकदम असं काळोख पडत दिलेलं आणि सुको भात पानावरनं घेऊन गेली ती. मग तेव्हा आमची आई मला लागलेली बघलं देव परीक्षा घेऊ घेता. असा शकता मंडळी. मनान कधीच रात्रीचं जेवण पुसा नाही करायचं नाही, वाईस तरी सुको भात राखण ठेवतो असता. आम्ही तर ठेवतो पहिलं आमच्या घरात, आम्ही रोज वाईस तरी भात ठेवतो, सगळ्या ह्या करून ठेवणं नाही. अशा गोष्टी ना मंडळी खरोखरच असतात आणि असा शकता आपण नाही म्हणू शकलो नाही. कारण पहिले अशा बरेच गोष्टी घडलेल्या पण असतात खूप लोकांसोबत. म्हणजे जुने लोक सांगतात तर माहिती. आता आमच्या घरात तर आजोबा आणि आमची आजी आता आम्ही लहान असताना द्या झाले, त्याच्यामुळे आमका एवढा काय आता आई जर सांगता म्हणजे आमच्या आजीकडचे आणि अनुभव माहिती आहेत आमका, हडेचे काय माहिती नाहीत की. पण आमच्या घराकडे थोडे असे अनुभव इलेले आहेत. बाबा आमचे नेहमी सांगित दरवाजावर कोण इला तर, कारण बाबा माझ्या आडेलीक असायचे कामावरती, तर बाबा आमचे नेहमी सांगित दरवाजावर कोण इला तरी उपाशी पाठवू नको, कारण मी पण बाहेर राहते. जर तुम्ही आहे ना कोणातरी उपाशी पाठवलास तर माका पण परक्याच्या दारावर कोणतरी काहीतरी देव गया, त्याच्यामुळे दारावर कोणही येऊन देत, कधीच उपाशी पाठवू नको. आम्ही पण अजूनपर्यंत पळालो
आमच्या घरात पण ताच करतो आम्ही. आणि आम्ही पण चालू ठेवतो मंडळी. कोणे पहिली गोष्ट तर पाणी विचारायचाच काय. आणि असं कोण भंगारवाला येले तरी बाकी काही नाही, पण आमच्याकडे पाणी असलं तरी आमच्याकडे येतात. ताई पाणी द्या म्हणून सांगा. आम्ही कधीच नाही म्हणणं नाही कोणी म्हणजे पाणी किंवा असं कोणतरी येईल तर काय खायचं असलं तरी देतो. तर मंडळी जी गोष्ट हा ना आपल्याकडे आणि आपण जर करूच शकतो काहीतरी कोणासाठी तर ती गोष्ट करू कधीच लाजायचं नाही आणि कधीच असं म्हणायचं नाही की आपल्याकडे असा. मग असा कधीतरी वाटलं आपण की आपल्याकडे होता पण त्या टायमाला आपल्याला करूक जमाग नाही, तर आपल्याकडनं होईत असतात तर नक्कीच करा. आणि एक गोष्ट काय आता ही वस्तू तर ही आम्ही एकदम एका वेळा एका माणसानं खाल्यानंतर काय त्याचा काय म्हणतात सोना होणार नाही. तर हे वाटून खायला तर सगळ्यांच्या 10 जणांच्या मुखाक लागतं. त्याच्यामुळे त्या वाटून खाण्यातच मजा, एकट्यात खाण्यात काय अर्थ नाही. म्हणा आम्ही खायची गोष्ट असं नाही, शक्यतो वाटूनच खातो, कधीच काय एकटा खाणं नाही. बस कसा तर खाऊन झालेला मंडळी आणि आता टाइम झालेलो आपलं जेवचो. तर आज तर जेवण एकदम जबरदस्त असं कोकणातली स्पेशालिटी असा बघू शकताय. कोकणातली स्पेशालिटी म्हणण्यापेक्षा आमच्या मालवणी लोकांची स्पेशालिटी माशाची कढी आहे. तुम्ही बघू शकताय. बांगडे ना पप्पा, बांगडे माशाच्या कढीतले बांगडे, त्याच्यानंतर हैसर असं भाजलेले बांगडे कसले दिसतात बघा. पप्पाने जेवण चालू केले या. बाबू भरता पाणी आणि आई येता आणि आम्ही काय मासे खाणं नाही, त्याच्यामुळे दिव्यासाठी माझ्यासाठी बाबूसाठी अंड्याची काय ग्रेव्ही दिसता दिवे ना. कलर कसलो मस्त म्हणजे कोणा कॉम्बिनेशन आवडलं कमेंट करून सांगा. माशाच्या कडे तिरफाचा वास आहे ना नाही फक्त ना नाहीत काय असंच ना. आमचं काय कडेचा संबंधच नाही, कडी आम्ही खाणं नाही त्याच्यामुळे. मंडळी आपण ह्या घेऊया मस्त. मी घेतोय माका दिव्या. आपण हे घेऊया. बंट्याक भूक लागली. आई चल आई. या मंडळी जेवायला. फायनली जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता मंडळी टाइम झालेला आहे ब्लॉग एडिट करायचा. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.